हे 7 नियम पाळा, कोणी तुमचा गैरफायदा घेऊ शकणार नाही. मित्रांनो, तुम्ही खूप चांगले आहात. नेहमीच लोकांच्या मदतीला धावून जाता, कोणालाच नाही म्हणत नाही. तरीही शेवटी काय होतं, लोक तुमच्याकडून मेहनत करून घेतात, पैसे घेतात, तुमची वेळ वाया घालवतात, काही अवघड निर्णय तुमच्यावर ढकलतात आणि जेव्हा गोष्टी बिघडतात तेव्हा दोषी तुमच्यावरच येतो. मग तुम्ही स्वतःला समजवता, चालेल, काही फरक पडत नाही, आपलीच माणसं आहेत. मात्र आतून एक प्रश्न सतत टोचत राहतो, मी खरंच चांगला आहे की फक्त काम काढून घेण्यासाठी माझा वापर केला जातोय. मित्रांनो, इथे एक कटू सत्य लपलेलं आहे आणि ते म्हणजे लोक चांगुलपणाचा गैरफायदा घेत नाहीत, तर ते मर्यादा नसलेल्या चांगुलपणाचा घेतात. आणि आजचा व्हिडिओ याच विषयाशी निगडीत आहे. आयुष्यभर तुमचा कोणीच गैरफायदा घेऊ नये असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला बदलावी लागतील तुमची तत्व, तुमचे नियम, तुमच्या सीमा आणि कदाचित तुमच्या मनातील भीतीही. कारण समस्या लोकांमध्ये नाही, समस्या त्या क्षणी सुरू होते जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत कमी करता. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत असे 7 नियम जे पाळले तर कोणीच तुमचा गैरफायदा घेऊ शकणार नाही आणि मोडले तर पुन्हा पुन्हा तोच पॅटर्न चालू राहील. यामधील 7वा नियम इतका जबरदस्त आहे की ऐकून धक्काच बसेल. चला तर मग आजच्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. नियम पहिला, नाही म्हणण्याची सवय लावा. हे ऐकायला एकदम नॉर्मल वाटतं, पण प्रत्यक्षात हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा पाया आहे. नाही हा फक्त एक शब्द नाही, ती तुमच्या मर्यादांची घोषणा आहे. लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमचा गैरफायदा घेतात कारण तुम्ही प्रत्येक वेळी उपलब्ध असता. कोणताही कॉल, कोणतीही रिक्वेस्ट, कोणताही खर्च तुम्ही नेहमीच तयार असता आणि तुम्ही न कळत समोरच्या माणसाला संदेश देता, माझ्या वेळेला, ऊर्जेला आणि पैशांना काहीच सीमा नाही. आपल्याला वाटतं नाही म्हटलं तर नातं बिघडेल, प्रतिमा खराब होईल, पण कठोर सत्य असं आहे, जे नातं तुमच्या नाही म्हणण्यामुळे तुटतं ते कधी तुमच्या स्वाभिमानावर उभं नव्हतंच, ते तुमच्या सोयीवर उभं होतं. आता एक प्रसंग डोळ्यासमोर आणा. ऑफिसमध्ये तुम्ही नेहमी अतिरिक्त काम स्वीकारता. त्यासाठी सुरुवातीला तुमचं कौतुक होतं, मग ती अपेक्षा बनते आणि एक दिवस तुम्ही खूप थकला म्हणून काम नाकारलं तर तुम्हाला असहकाराचा शिक्का बसतो. इथे दीर्घकालीन परिणाम सुरू होतो. तुमची किंमत तुमच्या कौशल्यांवर नाही तर तुमच्या उपस्थितीवर ठरते. इथे तुम्ही एक व्यक्ती राहत नाही, तुम्ही सुविधा बनता. लक्षात ठेवा, सजग माणूस नेहमी उपलब्ध नसतो, त्याची उपलब्धता ही त्याची ताकद असते, सवय नाही. नाही म्हणणं म्हणजे उद्धटपणा नाही, ती सेल्फ रिस्पेक्टची सीमा आहे. शांत, स्पष्ट आणि कमी शब्दात दिलेलं उत्तर सर्वात मजबूत असतं. जास्त स्पष्टीकरण दिलं की तुमची भूमिका कमकुवत होते. पुढील 7 दिवस एक छोटा प्रयोग करा. किमान एक गोष्टीला जाणीवपूर्वक नकार द्या आणि मग स्वतःला विचारा, अपराधी वाटतंय की आतून हलकं. इथेच तुमच्या मानसिक साखळ्या दिसून येतील. आणि एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, जे लोक तुमच्या नाही म्हणण्यामुळे दूर जातात ते तुमच्या होसाठी जवळ आलेले होते. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, मी लोकांना खुश ठेवण्यासाठी जगतोय की स्वतःचा सन्मान जपण्यासाठी? इथेच फॉक्स माइंडसेट सुरू होतो. नियम दुसरा, भावनांवर नाही नियमांवर निर्णय घ्या. हे वाक्य ऐकायला साधं वाटतं, पण आयुष्य बदलणार आहे. कारण आपल्याला शिकवलं जातं, नातं जपा, लोकांना मदत करा, समजूतदार बना. पण कोणी हे शिकवत नाही की मर्यादा नसलेला समजूतदारपणा हा आत्मघात असतो. एक प्रसंग बघा, तुमचा जवळचा मित्र पैसे मागतो, आवाजात अर्जन्सी असते. तो म्हणतो, फक्त काही दिवसांची गोष्ट आहे. पण आतून तुम्हाला शंका असते, मागच्या वेळी उशीर झाला होता, तरीही तुम्ही पुन्हा पैसे उधार देता. का? कारण तुम्हाला वाईट दिसायचं नसतं, फक्त नातं तुटेल या भीतीने तुम्ही निर्णय घेता. 6 महिने जातात, पैसे परत येत नाही, कॉल उचलले जात नाही आणि शेवटी नातंही तुटतं. इथेच चूक झाली. तुम्ही नातं वाचवलं नाही, तुम्ही स्वतःचा स्वाभिमान गमावला. मित्रांनो, तुमचा एखादा असा अनुभव असेल तर कमेंटमध्ये आमच्यासोबत शेअर करू शकता. गुंतवणूक करणारे लोक भावना समजतात, पण निर्णय नियमांवर घेतात. ते अटी ठरवतात, वेळेची मर्यादा देतात, स्पष्ट बोलतात. खर्च करणारे लोक गिल्टमध्ये निर्णय घेतात. त्यांना नकार द्यायची भीती असते. पण लक्षात ठेवा, नियमांवर घेतलेला निर्णय नातं तोडत नाही तर अस्पष्टता नातं तोडते. याचे दीर्घकालीन परिणाम काय? आर्थिक ताण, मनातील कटुता आणि पुढच्या वेळी वाढलेला अविश्वास. तुम्ही लोकांवर शंका घ्यायला लागता, पण मूळ चूक तुमच्या निर्णय पद्धतीत असते.
योग्य पर्याय एकदम साधा आहे. एक नियम ठेवा. जेवढं गमावल्याने तुम्हाला फारसं दुःख होणार नाही, तुमची मनशांती ढळणार नाही, तेवढंच द्या. आणि स्पष्ट बोला, मी देतो, पण या तारखेपर्यंत परत करावं लागेल. लिखित अट म्हणजे अविश्वास नाही, ती स्पष्टता आहे. फॉक्स माइंडसेट तुम्हाला कठोर बनवत नाही, तो सजग बनवतो. भावना जपा, पण निर्णय नियमांवर घ्या. कारण नियम तुम्हाला सुरक्षित ठेवतात, अनियंत्रित भावना तुम्हाला उघड करतात. म्हणून आजपासून कोणताही निर्णय घेण्यापूर्वी स्वतःला एक प्रश्न विचारा. हा निर्णय मी स्वाभिमानातून घेतोय की कोणी नाराज होऊ नये म्हणून. आता खरा मुद्दा इथे सुरू होतो. नियम 3, शांत राहा पण अंध राहू नका. शांत माणूस खरोखरच धोकादायक तेव्हाच असतो जेव्हा तो निरीक्षक असतो. पण निरीक्षण नसलेली शांतता म्हणजे माझा वापर करा असं समोरच्याला दिलेलं खुलं आमंत्रण असतं. अनेक लोक स्वतःला समजूतदार समजतात, पण प्रत्यक्षात ते फक्त संघर्ष टाळत असतात. इथेच खेळ बिघडतो. स्वतःला प्रामाणिकपणे प्रश्न विचारा. तुम्ही लोकांच्या शब्दांवर विश्वास ठेवता की त्यांच्या कृतींवर? मी करतो, मी बघतो, मी सोबत आहे, ही वाक्य ऐकायला गोड वाटतात. पण फॉक्स माइंडसेट शब्दांवर नाही, कन्सिस्टन्सीवर विश्वास ठेवतो. कारण मनोव्यापार नेहमी गोड शब्दांनी सुरू होतो आणि तुटलेल्या वचनांवर संपतो. याचा दीर्घकालीन परिणाम काय? तुम्ही पुन्हा पुन्हा त्याच लोकांकडून फसता आणि शेवटी नशिबाला दोष देता. पण खरं कारण म्हणजे तुम्ही पॅटर्न पाहिलाच नाही. आता एक छोटा एक्सपेरिमेंट करा. पुढील 5 दिवस लोक काय बोलतात ते नाही, तर लोक कसे वागतात ते लिहून ठेवा. कोण वेळेवर येतो, कोण दिलेले वचन पाळतो आणि कोण फक्त गरज पडली की संपर्क करतो. काही दिवसांत तुम्हाला स्पष्ट पॅटर्न दिसेल. आणि लक्षात ठेवा, जिथे पॅटर्न स्पष्ट होतो तिथं मनोव्यापाराची ताकद कमी होते. शांत राहा पण सजग राहा, कारण निरीक्षण हीच तुमची खरी ढाल आहे. नियम 4, अप्रुव्हलची भूक संपवा, नाहीतर तीच तुम्हाला संपवेल. लोक तुम्हाला गरीब समजतात कारण तुम्ही प्रत्येकाची मान्यता मिळवण्याचा केविलवाना प्रयत्न करत असता. तुम्ही बोलताना शब्द मोजता, निर्णय घेताना इतर लोक काय म्हणतील याचा विचार करता आणि मत बदलताना स्वतःची भूमिका विसरता. हा समजूतदारपणा नाही, ही भीती आहे, नाकारलं जाण्याची भीती. यामागे कठोर सत्य असं आहे की सगळ्यांना खुश ठेवणारा माणूस हळूहळू स्वतःची ओळख गमावतो. तो स्वतःसाठी जगत नाही, तो प्रतिक्रिया देण्यासाठी जगतो. याचे दीर्घकालीन परिणाम काय? तुमचे निर्णय मूल्यांवर नाही तर इतरांच्या टाळ्यांवर अवलंबून राहतात. आणि ज्या दिवशी टाळ्या थांबतात त्या दिवशी तुमचा आत्मविश्वासही ढासळतो. फॉक्स माइंडसेट मात्र यापेक्षा वेगळं सांगतो. लोकप्रिय होणे हा फॉक्स माइंडसेटचा उद्देश नाही, प्रभावी होणं हा उद्देश आहे. लोकप्रिय माणसं क्राऊडवर अवलंबून असतात, पण प्रभावी लोक मात्र त्यांच्या प्रिन्सिपल्सवर उभे असतात. लोकप्रिय होण्यापेक्षा प्रभावी बना. यासाठी योग्य पर्याय काय? तर स्वतःची 3 मूलभूत मूल्य स्पष्ट करा, जसं प्रामाणिकपणा, वेळेचा सन्मान आणि आर्थिक शिस्त इत्यादी. पुढील निर्णय घेताना स्वतःला विचारा, हा निर्णय माझ्या मूल्यांशी जुळतो का, की फक्त कोणाला खुश करण्यासाठी घेतो आहे? इथे तुमची खरी ओळख तयार होते. नियम 5, तुमच्या वेळेची किंमत वाढवा, नाहीतर जग ती कमी करेल. खर्च केलेले पैसे परत कमवता येतात, पण वेळ एकदा निघून गेली की ती कायमची संपते. तरीही आपण वेळेला पैशांपेक्षा कमी व्हॅल्यू देतो. प्रत्येक कॉलला लगेच उत्तर, प्रत्येक मेसेजला त्वरित रिप्लाय, कोणाच्याही रिक्वेस्टला तात्काळ होकार. आणि मग आश्चर्य वाटतं की लोक आपल्याला सिरियस का घेत नाही. स्वतःला प्रामाणिकपणे प्रश्न विचारा, तुम्ही व्यस्त आहात की फक्त उपलब्ध आहात? दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. सतत उपलब्ध असणारा माणूस लोकांना सोयीचा वाटतो, पण ज्याची वेळ मर्यादित असते त्याची किंमत वाढते. दीर्घकालीन परिणाम असा की तुम्ही दिवसभर धावता पण स्वतःसाठी काहीच उरत नाही. आणि जेव्हा स्वतःच्या स्वप्नांसाठी वेळ लागत असते तेव्हा तुम्ही थकलेले असता. फॉक्स माइंडसेट स्पष्ट सांगतो, वेळेभोवती सीमा आखा. छोटी प्रॅक्टिकल स्टेप सुरू करा. दिवसातील किमान 1 तास नो ॲक्सेस झोनसाठी राखून ठेवा. फोन सायलेन्स, नोटिफिकेशन्स बंद, कोणाकडूनही डिस्टर्ब होऊ नका. त्या 1 तासात स्वतःवर काम करा. शिकणे, प्लॅनिंग, हेल्थ किंवा आर्थिक विचार. लक्षात ठेवा, ज्याची वेळ स्वस्त असते त्याची इमेज स्वस्त होते आणि ज्याची वेळ मर्यादित असते त्याचा सन्मान आपोआप वाढतो. मित्रांनो, स्वतःला विचारा, दिवसातील सर्वोत्तम वेळ तुम्ही कोणासाठी खर्च करता? नियम 6, आर्थिक शिस्त म्हणजे मानसिक ताकदीची परीक्षा. आर्थिक शिस्त ही फक्त पैशांची गोष्ट नाही, ती तुमच्या मानसिक ताकदीची परीक्षा आहे.
जेव्हा लोकांना जाणवतं की तुम्ही पैशांबाबत असुरक्षित आहात, तेव्हा ते तुमच्याशी वेगळ्या पद्धतीने वागायला लागतात. कारण आर्थिकदृष्ट्या असुरक्षित माणूस तडजोड करतो, तो अन्याय सहन करतो, कमी पगाराची नोकरी स्वीकारतो, चुकीचं नातं टिकवतो. फक्त कारण काय, तर त्याच्याकडे कोणताही पर्याय नसतो. इमर्जन्सी फंड नसलेला माणूस धाडसी निर्णय घेऊ शकत नाही. त्याला नेहमी भीती असते, नोकरी गेली तर, अचानक खर्च आला तर, आणि ही भीतीच त्याची निगोशिएशन पॉवर कमी करते. याचे दीर्घकालीन परिणाम सतत कॉम्प्रोमाइज, सतत दबाव आणि हळूहळू कमी होत जाणारा आत्मसन्मान. फॉक्स माइंडसेट इथे स्पष्ट आहे. आर्थिक सुरक्षितता म्हणजे स्वातंत्र्य. योग्य पर्याय साधा आहे पण कठीण आहे. कमाईचे किमान 20% रक्कम आधी स्वतःसाठी बाजूला काढून ठेवा. शिल्लक राहिलेल्या पैशांत खर्च भागवा. हा नियम फक्त सेव्हिंगसाठी नाही, हा स्वतःला दिलेला संदेश आहे, मी असुरक्षित नाही. हे पैसे फक्त बँक बॅलन्स नाही, ही तुमची निगोशिएशन पॉवर आहे, तुमच्या धाडसाची ताकद आहे. स्वतःला एक थेट प्रश्न विचारा, माझ्याकडे किती महिन्यांची सुरक्षितता आहे? आणि जर उत्तर अस्पष्ट असेल तर इथेच तुमचं पुढील काम सुरू होतं. नियम 7वा, स्वतःसाठी बाउंड्रीज आखा. हा शेवटचा आणि खरोखरच सर्वात कठीण नियम आहे. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी बाउंड्रीज आखायला सुरुवात करता, तेव्हा जग तुमच्यासाठी टाळ्या वाजवत नाही. उलट काही लोक अस्वस्थ होतात, काही नाराज होतात, काही शांतपणे दूर जातात. आणि इथेच तुमची खरी परीक्षा सुरू होते. कारण प्रश्न बाउंड्रीजचा नसतो, प्रश्न असतो तुमच्या भीतीचा. तुम्ही एकटे पडण्याची भीती निवडणार की स्वाभिमानाची ताकद? अनेक लोक मर्यादा आखत नाही कारण त्यांना नातं तुटण्याची भीती असते. पण कठोर सत्य असं आहे, जे नातं तुमच्या नाही म्हणण्यामुळे तुटतं ते कधीच तुमच्यासाठी नसतं. कटू पण स्पष्ट वास्तव लक्षात ठेवा, सगळ्यांसोबत राहून कोणीही मजबूत होत नाही. काही नाती तुमच्या प्रेमावर नाही तर तुमच्या कमकुवतपणावर टिकलेली असतात. जोपर्यंत तुम्ही उपलब्ध, सोयीचे आणि शांत आहात, तोपर्यंत तुम्ही स्वीकारले जाता. ज्या दिवशी तुम्ही स्पष्ट मर्यादा आखता, त्या दिवशी समाजाचा खरा चेहरा दिसायला लागतो. हीच फॉक्स माइंडसेटची अंतिम परीक्षा आहे. तुम्ही लोकप्रिय राहणार की सन्मानित? तुम्ही क्राऊडमध्ये मिसळणार की स्वतःची उंची निवडणार? स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा, माझ्या आयुष्यात कोणती नाती माझ्या ताकदीवर टिकली आहेत आणि कोणती माझ्या भीतीवर? एकदा इथे उत्तर सापडलं की तुमची पुढील स्टेप सुरू होते. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, लोक चांगल्या माणसांचा नाही तर कमकुवत माणसांचा गैरफायदा घेतात. आता प्रश्न आहे, तुम्ही कोण बनणार? चांगले पण वापरले जाणारे की सजग आणि सन्माननीय? आजपासून 7 दिवस 7 नियमांपैकी किमान एक नियम कठोरपणे पाळा आणि 7 दिवसांनी स्वतःकडे बघा. लोक बदललेले नसतील, पण त्यांची तुमच्याशी वागण्याची पद्धत बदललेली असेल. मित्रांनो, आता मला तुमच्याकडून ऐकायचं आहे, या 7 नियमांपैकी तुम्हाला सर्वात कठीण कोणता वाटतो? नाही म्हणणं, अप्रुव्हल सोडणं, वेळेची सीमा आखणं की आर्थिक शिस्त पाळणं? कमेंटमध्ये नंबर टाईप करा. तुम्हाला किती नंबरचा नियम सर्वात जास्त अवघड वाटला? आणि हो, स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण जो नियम तुम्ही काटेकोरपणे पाळता तो तुमच्या जीवनातील ग्रोथचा दरवाजा असतो. मित्रांनो, शांत, समजूतदार, प्रामाणिक लोक वारंवार मागे का पडतात आणि शांततेला ताकदीत कसं बदलायचं? जर तुम्हाला खरंच याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर पुढील व्हिडिओ चुकवू नका. आपण तिथे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत शांत राहणं आणि दबून राहणं यातला फरक. कारण खेळ फक्त बोलण्याचा नाही, खेळ आहे उपस्थितीचा, सीमांचा आणि स्वाभिमानाचा. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या शांततेला शस्त्र बनवणार आहे. तयार राहा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.